हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आपण प्रेमिक्स पासून केकचा बेस कसा बनवायचा म्हणजेच स्पॉन्ज कसा बनवायचा ही रेसिपी पाहणार आहोत. आपला स्पॉन्ज कधी कधी खूप फुगतो किंवा कधी कधी खूप आतमध्ये खड्डा पडल्यासारखा होतो. तर सर्व बाजूंनी सारखा केक कसा बेक करायचा याच्या छोट्या छोट्या टिप्स देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर फ्रेंड्स, चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. हा बेस केक आपण विदाउट मायक्रोवेव्ह बनवणार आहोत. सो या ठिकाणी मी एक कुकर घेतलेला आहे जाड बुडाचा, आणि याऐवजी आपण जाड बुडाचं मोठं पातेलं देखील घेऊ शकता. त्यामध्ये एक जाळी ठेवायची, झाकण ठेवायचं, आणि जोपर्यंत आपलं केकचं बॅटर तयार होतंय तोपर्यंत आपण याला 1-10 मिनिटं प्रीहीट करायला आपण गॅसवरती ठेवणार आहोत. तर मीडियम आचेवरती आपण ठेवलेलं आहे. यानंतर ज्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे तो टीन घ्यायचा, त्याला सर्व बाजूंनी तूप किंवा बटर लावून घ्यायचं, आणि थोडासा मैदा या ठिकाणी थोडासा टाकून अशा प्रकारे हे भांड सेट करून घ्यायचं आहे, किंवा सिंपल बटर पेपर खाली लावून घ्यायचा. तर मी या ठिकाणी मैदा घातलेला आहे आणि आता तो सर्व बाजूंनी अशा प्रकारे भुरभुरून घेतलेला आहे. यामुळे केक अगदी इझिली निघतो आपला, कुठेही चिटकत नाही. यानंतर आपल्याकडे वेट मशीन आहे, म्हणजे अर्धा किलो केकसाठी किती मेजरमेंट घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर फ्रेंड्स, अर्धा किलो केकसाठी आपल्याला 180 ते 200 ग्रॅम एवढं प्रीमिक्स लागतं. प्रीमिक्सचा केक बनवणं अतिशय इझी आहे, आणि अगदी आपण मार्केटमधून जसा केक आणतो त्याच चवीचा केक आपण घरी इझिली बनवू शकतो. त्यामुळे खूप ही सोपी पद्धत आहे. तर मी या ठिकाणी एक 200 ग्रॅम एवढं प्रीमिक्स घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक पळी किंवा 1 चमचाभर आपल्याला तेल टाकायचं आहे. रिफाइंड ऑइल जे आपण जेवण बनवण्यासाठी यूज करतो तेच. त्यानंतर अर्धा ग्लास एवढं आपण पाणी घेतलेलं आहे, आणि हळूहळू पाणी घालत घालत हे बॅटर आपल्याला एकाच दिशेने असं फिरवत फिरवत छान मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर बनवत असताना एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या. ज्यावेळी आपल्याला हाफ केजीचा केक बनवायचा असतो त्यावेळी 180 ते 200 ग्रॅम एवढं प्रेमिक्स घ्यायचं, त्यामध्ये 1 पळी तेल घालायचं, आणि जवळपास अर्धा ग्लास एवढं पाणी आपल्याला लागतं. तर बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. आणि आता आपण हे बॅटर आपल्या टीनमध्ये घालून घेतलेलं आहे, आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित टॅप करायचं आहे. आणि जिथे आपण केक प्रीहीट करण्यासाठी जे भांडं आपण ठेवलेलं होतं, आता त्यामध्ये आपला ह्या केकचा टीन आपण ठेवून देऊयात. केकचं जे भांडं आहे ते प्रीहीट केल्यामुळे फायदा असा होतो की केकचा टीन ठेवल्याबरोबर तो बेक होण्यासाठी स्टार्ट होतो. म्हणजे केकचा टीन ठेवल्यापासून नंतर भांडं गरम होणार आणि तोपर्यंत ते तसंच राहणार. तर म्हणजे मायक्रोवेव्हमध्ये जसा केक बेक होण्यासाठी स्टार्ट होतं अगदी तसंच हे स्टार्ट होतं बेक होण्यासाठी. त्यासाठी 10 मिनिटं आधी प्रीहीट करून घ्यायचं भांडं, आणि मंद आचेवरती 25 ते 30 मिनिटं अजिबात आपल्याला हे भांडं उघडायचं नाहीये, म्हणजे झाकण उघडायचं नाही. आणि 25 ते 30 मिनिट झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता केक अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. मध्ये मध्ये जर उघडलं तर ऑफकोर्स तिथे खड्डा पडणार आहे, म्हणजे केक जसा बेक व्हायचा तसा होत नाही. त्यासाठी मध्ये अजिबात उघडून बघायचं नाही. म्हणजे आपल्याला सवय असते की चला मध्येच आपण उघडून बघू आपला केक फुगतोय का वगैरे. तर 100% केक फुगतोच, प्रेमिक्सचा केक कधीही बिघडतच नाही. तर अशा प्रकारे सुंदर असा बेस या ठिकाणी तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि केक पूर्णपणे थंड झाल्याशिवाय भांड्यातून किंवा या टीनमधून बाहेर काढायचा नाही, आणि टूथपिक घालून बघायची. मस्तपैकी चिटकलं नाही त्याला की समजायचं की आपला केक छान बेक झालेला आहे. बघू शकता इथे कुठेही असा डोंगर किंवा फुटल्यासारखा खूप फुगून फुटल्यासारखा असा केक दिसत नाही. फ्रेंड्स, हाच स्पॉन्ज यूज करून आपण केकला मस्तपैकी अशा प्रकारे डेकोरेट करू शकतो आणि वेगवेगळ्या फ्लेवर्सचे केक बनवू शकतो. तर हे सर्व केकचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलशी जोडलेले रहा. शिवाय तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका.
व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग. बाय बाय.